नमस्कार, राजश्री किचनमध्ये आपलं स्वागत. आज आपण चविष्ट आणि आरोग्यदायी अशी भरली कारली बनवणार आहोत. कारला ही चवीने कडू असली तरी ती बनवण्याची पद्धत जर नीट असेल तर अतिशय चविष्ट अशी भाजी होते. चला तर मग आज आपण ही सोपी आणि चविष्ट असं कारलं बनवू, परंतु अगदी मालवणी पद्धतीने. ही बनवत असताना कारल्याच्या या शिरा ज्या आहेत त्या काढून घ्यायच्या. वरती जे काटेरी असं जे आवरण आहे, त्याची साल आहे, ती सुद्धा नीट छानपैकी काढून घ्यायची. ही काढली नाही तरी चालते, परंतु मसाला लागायला पाहिजे, त्याला मसाला नीट लागावा म्हणून हे काढायचं असं ते म्हणतात. तर आपण ही उरलेली जी कारली आहेत ती सगळी आधी काढून घेऊ. कारलं ही जरी कडू चवीचं असलं तर बरेच जण खात नाहीत, पण ही भाजी आरोग्यासाठी खूप चांगली आहे. त्या कारल्यामध्ये व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन ए, आयर्न आणि फायबरचं प्रमाण बऱ्यापैकी असतं. मधुमेह ज्यांना झालेला आहे त्यांनी तर मी म्हणतो आवर्जून कारलं खावं. आम्ही गावी असताना शेतामध्ये असं कारलं तोडायचं आणि त्याला मीठ लावून कच्चं, जसं आपण सलाड खातो तसं गावी सलाडच्या पद्धतीने कारलं खातात. आपण एक कारल्याचं वरचे जे आवरण आहे ते काढलेलं आहे, मध्ये त्याला सुरीने बेक काढून या बिया ज्या आहेत या काढून घ्यायच्या. काढण्याची पद्धत जी आहे बिया ती एकदा बघा. कारली जर कवळी असतील तर बिया काढल्या नाही तरी चालतात, परंतु हे पूर्ण तयार झालेलं कारलं असल्यामुळे ह्या ज्या बिया आहेत ह्या कडक राहतात आणि नीट शिजत नाहीत, त्यामुळे त्या काढून टाकणं योग्य. अशा पद्धतीने आतमधल्या बिया काढलेल्या आहेत. कारल्याची एक कडूपणा जर कमी करायचा असेल ना तर एक ट्रिक आहे, ते मीठ लावून थोडा वेळ ठेवायचं आणि वाफ येईल एवढ्या गरम पाण्यामध्ये ते सोडलं की 2 मिनटं ठेवायचं आणि त्यानंतर मग भाजी बनवायला घ्यायची. म्हणजे कारल्याचा कडूपणा जो आहे तो अंशतः कमी होतो, पूर्ण त्याचा कडूपणा जात नाही. म्हणून बरेच जण म्हणतात किंवा म्हण आहे, तुपात गोळा किंवा साखरेत गोळा, कडू ते कडू. पण हा कडूपणा आरोग्यासाठी खूप आवश्यक आहे. आपला कारलं पूर्णपणे कापून त्याच्या बिया काढून झालेल्या आहेत. आता पुढची आपण रेसिपी करूया. इथे मगाशी मी म्हटल्याप्रमाणे गरम पाणी केलेलं आहे, त्यातमध्ये ही कारली सोडली आहे. त्या पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे. इथे कढई गरम करायला ठेवली आहे. आता आपण मसाल्यासाठी या कारल्यामध्ये
त्याला आपण भरलेली कारली, स्टफ कारलं, त्याच्यासाठी लागणारं साहित्य: बडीशेप, धने, तीळ, शेंगदाणे, सुकं खोबऱ्याचे काप, संकेश्वरी मिरची आणि जिरं असं आपण घेतलेलं आहे. याचं प्रमाण मी तुम्हाला 1-2 मिनिटांनी सांगतो. तोपर्यंत हे उरलेली आणखीन 3 कारली आहेत ती त्याच्या बिया काढून घेऊ. आणि 3 याचं प्रमाण: 1 चमचा जिरं, 2 चमचे बडीशेप, 2 चमचे धने, 3 चमचे तीळ, थोडेसे शेंगदाणे, अर्धी वाटीतली अर्ध्या पाववाटी सुकं खोबरं, 10-15 संकेश्वरी मिरच्या. शेंगदाणे, मुठभर शेंगदाणे कढई चांगली तापली, आपण ते भाजून घेऊ. आज हनुमान जयंती. तुम्हा सगळ्यांना हनुमान जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. सुकं खोबरं पाववाटी त्याचे काप कापलेले आहेत, ते पण शेंगदाण्यासोबत खमंग भाजून घेऊ. काल वहिनींचा तारखेप्रमाणे वाढदिवस झाला. याच्यामध्ये गंमत अशी की तिथीप्रमाणे रामनवमीला वाढदिवस असतो आणि तारखेप्रमाणे हनुमान जयंतीला वाढदिवस झाला. आपल्या सर्वांच्या वतीने मैत्री बहिणींना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आता त्यामध्ये आपण मगाशी सांगितलेलं तीळ, धने, जिरं, बडीशेप, सुक्या संकेश्वरी मिरच्या असं सगळं एकत्र टाकून सर्व पुन्हा एकदा छान भाजून घेऊ. या ठिकाणी एक उकळी आली आहे कारल्याला. तडतड तडतड आवाज यायला लागलाय, ताशा वाजायला लागलाय. ते असं आवाज आणि ते धने तडतडायला लागले की समजायचं मसाला आपला भाजत आलेला आहे. छान त्याचा मसाल्याचा अरोमा आलेला आहे. ते छानपैकी भाजलेलं आहे. आता गॅस बंद करूया. आपला भाजलेला मसाला थोडासा त्याला थंड केला आहे. त्याच्यामध्ये ही आमचूर पावडर आहे. ही आमचूर पावडर आठवणीने टाकायची. याचा एक वेगळा स्वाद येतो. हळद घेतलेली आहे अर्धा टेबलस्पून. त्याच्या व्यतिरिक्त आपण मगाशी संकेश्वरी मिरच्या घेतल्याच होत्या, पण अधिकचा थोडासा तिखटपणा येण्यासाठी मालवणी लाल तिखट घेतलं आहे. त्यासोबत आपण गरम मसालाही त्यातमध्ये 1 चमचा घेतलेला आहे. इकडे कारली वाफवून झालेली आहेत. त्याचा गॅस आता आपण बंद करू. हे छानपैकी त्याला ग्राइंड करून घ्यायचं. पाणी बिलकुल टाकायचं नाही. हे असं थोडंसं जाडसर असं ग्राइंड करून घेतलेलं आहे. हे एकदम त्याची पूड नाही बनवायची, असं रव्यासारखं जाडसर दळून घ्यायचं. ही वाफवलेली कारली
डिशमध्ये काढून थोडीशी थंड करून घेऊ. कढई आपण बाजूला ठेवली आहे आणि पॅन फ्राय घेतला आहे. ओटा पुन्हा एकदा स्वच्छ साफ करून घेऊ. स्वयंपाक करताना किचन प्लॅटफॉर्म 2-2 मिनिटांनी चांगला पुसून घ्यायचा. कारली आपली बऱ्यापैकी थंड झाली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला आता जो आपण वाटलेला मसाला आहे तो याच्यामध्ये स्टफ करायचा. दळलेला मिक्सरवरती दळलेला मसाला आपण डिशमध्ये काढून घेऊ. याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं. एक सर्वसाधारण 1 टेबलस्पून मीठ टाकलं. एकजीव करून घेऊ. वाटलेला मसाला कारल्यामध्ये आपण भरून घेऊ. बरेच जण याला दोरासुद्धा लावतात, पण आपल्याला का दोरा लावायची गरज नाही, कारण कारलं आपण एकाच बाजूने कट केलेलं आहे. पूर्ण अख्खं कारलं आहे. तुपात घोळतात, साखरेत घोळतात असं ऐकलं आहे, पण आपण मसाल्यामध्येच घोळतोय. मगाशी मी म्हणालो होतो कारल्यामध्ये विटॅमिन सी आणि फायबर असल्याने हे मधुमेही रुग्ण जे आहेत त्यांच्यासाठी कारलं खरोखर आरोग्याला चांगलं आहे. मधुमेही रुग्ण आहेत त्यांनीच खावं असं नाही, आपणही खावं. मला तर खूप आवडतं. कारल्याचा रस 1 पेला, म्हणजे कारलं किसायचं, जसं काकडी किसतो ना तसं कारलं किसायचं आणि दोन्ही हाताने घट्ट दाबून त्याचा रस काढायचा. त्यातमध्ये थोडंसं जलजिरा पावडर टाकायची आणि ते 1 पेला कारल्याचा रस पिला की एकदम तोंडाला इतकी भारी चव येते. आपली जवळजवळ कारली भरून होत आहेत. इकडे गॅस सुरू आहे. वहिनींना गॅसची काय अजिबात काळजी नाही. तिकडं सामुद्रधुनीमधनं त्यांचे LPG सिलेंडर येत आहेत. त्याच्यामुळे मगाशी हे जे वरचे जे काठी कारल्याची जे काढले त्याचं कारण तुम्हाला एकदा सांगतो. हे असं भरलं की असं त्याला ओढून सुद्धा मसाला लावायचा. की जर समजा त्या कारल्याचे दाणेदार काठी जर असले तर हा मसाला असा लागत नाही. रिफाईंड तेल टाकलेलं आहे. रिफाईंड तेलाचे सुद्धा भाव एवढे वाढवले आहेत, मला एक कळत नाही. त्या इराण अमेरिकेचा युद्धाचा आणि या खाद्यतेलाचा काय संबंध. पण कच्चं तेल, क्रूड ऑइलचे भाव वाढले असं म्हटल्यावरती यांनी खाद्यतेलाचे भावसुद्धा वाढवले. तेच कळत नाही क्रूड ऑइलचा आणि खाद्यतेलाचा संबंध काय. तेल चांगलं तापलं आहे. आपण हे मसाला भरलेला आणि मसाला वरून लावलेला कारली जी वाफवलेली आहेत आधीच, ती एक एक आपण या तेलामध्ये शॅलो फ्रायसाठी सोडली आहेत. जवळजवळ आपली सर्व कारली झाली आहेत.
मसालाही अगदी पुरेपूर पुरून उरला आहे. असं पुरून उरायचं असतं. खाद्यतेलाचा मगाशी मी आता म्हणालो होतो त्याचा क्रूड ऑइलचा आणि खाद्यतेलाचा संबंध काय, तर भारतामध्ये जे खाद्यतेल लागतं त्यातमधलं बरंच म्हणजे 60% खाद्यतेल पण ते सुद्धा आपण बाहेरून मागवतो आणि त्यामुळे ते महाग होतं. आपली कारली 1-2 मिनिटातच एका बाजूने शॅलो फ्राय झालेली आहेत. ही चिमट्याने परतून घेऊ आपण. परतून म्हणजे त्याला हलवून घेऊ. तशी ती परत आहेत, पण हाताने सुद्धा किंवा चिमट्याने सुद्धा ती हलवून घेऊ. एकदा मसाला आपला जो आहे, कारली आपली वाफवून झालेली आहे, पण तो जो वाटप जो आहे आपण मिक्सरवर वाटलेला जो मसाला आहे तो सुद्धा वाफवून घेण्यासाठी आपण त्यावरती झाकण ठेवूया. 1-2 मिनिटांनी पाहूया. आपली कारली झालेली आहे. ही अशी आरोग्यदायी कारली तुम्ही सुद्धा नक्की करा आणि तुमचंही आरोग्य चांगलं राहो अशा तुम्हा सर्वांना हनुमान जयंतीच्या निमित्ताने तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. जय श्रीराम. पवनसुत हनुमान की जय.